नमस्कार, मी मेघा. सुगरण मालवणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बर्फी कशी बनवायची बघणार आहोत. अगदी झटपट बर्फी, इन्स्टंट बर्फी. 5 मिनिटात ही बर्फी बनवून तयार होतं आणि कमी साहित्यामध्ये बनवून. अगदी आपण यामध्ये माव्याचा नाही वापर केला, नाही घी वापरलेला आणि गॅसचाही न वापर करता अगदी मस्त अशी बर्फी कशी बनवायची ती बघणार आहोत. बघा, अगदी माव्यासारखी ही बर्फी लागता. माव्यापेक्षा पण ही चविष्ट लागता. तुमका अगदी बर्फी खाऊचं मन झालं तर ही बघा बर्फी बनवू शकतास. तर अगदी कमी सामानामध्ये अगदी तुमका मिळत अशा पटकन साहित्यात तयार होणारी बर्फी कशी बनवायची ती बघूया आपण. तर त्यासाठी एकदम मिक्सरच्या भांड्यात आपण घेणार आहोत ही फुटाणा डाळ. जे चिवड्या वापरतो ना ती अशी फुटाणा डाळ अर्धा कप घेतलेलो आहे. मापासाठी तुम्ही घरातलं खायचो पण कप घ्यावा आणि त्यावानी सगळा माप घ्यावा. आणि आता पाव कप घेणार आहोत साखर. अर्धा कप फुटाणा डाळ, पाव कप साखर घेतलेली आहे. आणि 2 चमचे आहे ना सुक्या खोबरा असताना त्याचं किस असं बारीक करून घेतलेलं आहे. डेसिकेटेड कोकोनट म्हणतात ते का. आणि 2 चमचे दुधाची पावडर घेतलेली आहे, मिल्क पावडर. कारण आपण यामध्ये मावं बिवं नाही वापरीत आहोत ना, त्यामुळे मस्त अशी माव्याची टेस्ट येण्यासाठी आपण याच्यात दुधाची पावडर घालूची आहे. दुधाची पावडर तुमका सहज खय पण मिळतली. डेसिकेटेड कोकोनट पण मिळतात पटकन काही पण. आणि आज बघा मस्त अशी एकदम बारीक पावडर करून घेतलेली. अशीच पावडर करून घ्यायची आहे. एका भांड्यात काढून घ्यायची. तर हे मी एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेते आणि ह्याच्यात घालूया अर्धा चमचा वेलची पावडर जी मी साखर घालून वाटून घेतलेली आहे. आणि मस्त अशी मिक्स करून घेऊया. अगदी ही बर्फी एवढी सुंदर लागताना तुम्ही एकदा बनवला असं सारखी बनवीत राहता, प्रत्येक सणाक बनवशाल. आता याच्यामध्ये आपण ऑरेंज असं कलर घालूचा. कारण की 2 कलरमध्ये मी बनवत आहे म्हणून 2 कलर साठी मी एक ऑरेंज आणि एक हिरवं कलर घेतलेलो आहे. तर कलर मिक्स केल्यानंतर आपण ह्याच्यात थोडासा दूध घालायचं. असं 1-1, 2-2 चमचे घालून, जास्त नाही 4 ते 5 चमचेच लागतात. त्यापेक्षा दूध लागत नाही कारण साखर घातलेली आहे. साखर कसं लगेच 1-2 चमचे घातले तरी साखरेमुळे मस्त ओलसरपणा येतं आणि आपले बर्फीचं जो मिश्रण आता मस्त असं घट्ट गोळ होता. तर आता बघा जास्त नाही 1-1 चमचा अजून मी पहिले 2 चमचे घातले, अजून 1 चमचा घातले आणि आता अजून एक थोडंसं असं दूध आपण घालत जावायचा. आणि मग आता हे हातानं मळूया मस्तपैकी असा. म्हणजे आपण दुधाचं पण अंदाज येत नाही तर मिश्रण पातळ झालं तर बर्फी आपली सेट होऊची नाही चांगली. तर बघा आता मिश्रणात अजून थोडंसं दूध लागतं. तर मी अजून आता हे टोटल आपण 5 चमचे दूध घातलेला. तर 5 चमचे दूध घालून मस्त असं पिठासारखं गोळं मळून घेतलेलं आहे. आता एका ठेवूया बाजू. आणि आपण दुसरं मिश्रण हिरव्या रंगाचं कसं बनवायचं तर बघूया. तर घेतलेले 10 काजू, 10 बदाम आणि 5 पिस्ता घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही नुसतं काजूच घेतलास तरी चालतील. ते 20-25 काजू घ्यावा किंवा नुसते बदाम घेतलास तरी चालेल. आता ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून त्याच भांड्यात आपण घालणार तर पहिला वापरला. आणि अर्धा कप ह्याच्यात डेसिकेटेड कोकोनट म्हणजे सुक्या खोबऱ्या असतं त्याचा वरचा काळा पाट काढून टाकायची आणि मग त्याची एकदम पावडर करून घ्यावायची. आणि पाव कप आपण घातली साखर आणि 2 चमचे दुधाची पावडर. तर टोटल आपण हे मिठाईसाठी 4 चमचे दुधाची पावडर वापरलेली आहे. पहिले 2 चमचे आणि आता हे 2 चमचे. याची पण बघा मस्त अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता ही पण एका काचेच्या भांड्यात मी घेतली काढून. आणि याच्यात पण आता आपण वेलची घालूया. वेलचीमुळे मस्त सुगंध आणि टेस्ट पण छान येतं मिठाई. तर आता ह्याच्यात मी घालते हिरवं कलर. तुम्ही कलर नाही घातलाच तरी चालत किंवा तुम्ही एका कलरमध्ये सफेद ठेवा आणि एका कलरमध्ये थोडीशी हळद घालून तरी चालत. जास्त नाही, फक्त थोडीशी हलकीशी कलर घालून पिवळं कलर किंवा तुमच्याकडे कुठलं पण कलर असतात तो घातलाच तरी चालत जो खाऊचा असतो तो. आता बघा मस्त थोडंसं दूध ह्याच्यात पण घालायचं आहे. एका पण जास्त नाही 4 ते 5 चमचे दूध लागतात. साधारण पाव वाटी मी हे दूध घेतलेला होता. त्याच्यापेक्षा थोडासा आपण दोन्ही ह्याच्यामध्ये वापरलेला. तर एका पण हातानं मळून घेऊया. मस्त अशी बर्फी तयार होता. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुमका आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करू विसरू नको. सोबतच बेल आयकॉन असतं बघा बाजूक ती पण दाबा. म्हणजे मी नवीन रेसिपी टाकेन ना लगेच ती तुमच्यापर्यंत तुमका माहिती पोहोचत पटकन. आता याचं पण आपण मस्त डो बनवून घेतलेलो, गोळं बनवून घेतलेलो आहे. आता बर्फी सेट करण्यासाठी असं प्लास्टिकचं डबं वगैरे घ्यायचं. त्याच्यात असं बटर पेपर येतं दुकानात तो घालायचो. किंवा नाही घातला असं तुम्ही त्या भांड्या कसा तुपाचा हात लावून घ्यावा आणि त्याच्यात बर्फी पण सेट करू शकता ताटाबिटात.
आता आपण सगळ्यात पहिला आधी पिवळा जो बर्फीचं मिश्रण बनवलेला होता ता घालायचा आणि व्यवस्थित असा पसरून घ्यावायचा. दाबून दाबून असं मस्त सगळ्या बाजूने व्यवस्थित पसरवून घ्यावायचं आणि एकसारखा करून घ्यावायचा, म्हणजे बर्फी सेट चांगली होता एकसारखी. तर बघा आता हे मी व्यवस्थित पसरवून घेतलेलं. आता ह्याच्यावर आपण जो हिरवं मिश्रण बनवून घेतलेला होता ता घालायचा आणि त्याका पण व्यवस्थित पसरवून घेऊया. अगदी हलक्या हाताने मस्त वरून आता दाबायचं, जास्त जोर काढून नाही, हलक्या हाताने व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करत जायचा. हे लगेच मिश्रण व्यवस्थित स्प्रेड होता, कारण एकदम स्मूथ असा, म्हणजे अगदी घट्ट नाही किंवा एकदम पातळ पण नाही, मध्यम असं आपण हे पीठ भिजवलेलं आता मस्त अगदी बघा व्यवस्थित स्प्रेड झालेला. तर आता आपण एका सेट करूसाठी बाहेरच असं 2 तास ठेवायचा झाकून. 2 तासानंतर बघा बर्फी मस्त आपली अशी सेट झालेली आहे, किंवा तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. असं आता काढून घेऊया आपण डब्यातून बाहेर आणि याचे आपण हे तसे पीस कट करून घ्यावायचे आहेत. तर हे मी काय करणार आहे, त्रिकोणी अशी पीस मखाना कट करूचे. तर आधी आपण याचे मोठे मोठे चौकोनी पीस कट करून घ्यावायचे आणि मग त्याचं त्रिकोणी असे कट करायचे. तर सुरीन मस्त असे पीस मोठे मोठे मी पीस मध्यभागी एकच पीस असं बघा कट द्यावायचं आणि ह्याचे आपण मस्त असे चौकोनी पीस कट करून घेऊया. बर्फी कापताना तुमका समजत असत बर्फी किती स्मूथ अगदी मस्त अशी सॉफ्ट अशी झालेली आहे, अजिबात कडक नाही किंवा एकदम पातळ पण नाही, मस्त अशी आपली बर्फी दिसतं बघा. एकदम मिठाईच्या दुकानात मिळतात तशीच आपण बर्फी अगदी सहज सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तुमका कधी पण यापुढे मिठाई खायचा मन झाला की तुम्ही ही झटपट मिठाई बनवा, सणासुदीक बनवा, सगळ्यांका आवडा. तुम्ही नक्की एकदा करून बघायची. टेस्ट जी असते ना ही बर्फीची ते अगदी माव्यापेक्षा पण मस्त लागतात बघा. दिसोक बघा किती छान दिसतं, अगदी दिसतं ना मिठाईच्या दुकानात भेटतात अशी. आता ह्याचे आपण त्रिकोणी पीस करून घेतलेली आहेत आणि डेकोरेशनसाठी वरून काजू लावला आहे आणि गोल्डन वर्क येतात तो लावलेला आहे मी. नाही लावला तरी चालत, पण दिसवाकच अशी बर्फी आहे की काय बाकीचं लावायची गरजच नाही आहे. तुम्ही नक्की करा आणि खाऊन बघा. एकदा खालाच ना की सारखी बनवशाल. एवढी ही चविष्ट अशी ही झटपट बिना गॅसची 5 मिनटात होणारी बर्फी, अगदी माव्यापेक्षा पण चविष्ट अशी ही बर्फी लागता. तर बनवा आणि माका कमेंट्समध्ये सांगा विसरू नको ही बर्फी तुमका कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या कोण ओळखीची असली तर त्यांना पण सांगा बघू का, म्हणजे त्यांना पण या बर्फीचा लाभ घेता येईल आणि ती पण बनवून खातील. धन्यवाद.